तो सांग गे कैसे प्रीतीला प्रीत जडे. नाही, मला नाही पटत. नाही पटत. संतो आके. संतो तुला कोणी बोलवलं? बाबा बांभणांनी. कशा पाय? सुपारी द्या. कुणासाठी? शाहीर बापूराव कुलकर्णी. काय बोली हाय? म्हाडासने येताना रस्त्यामध्येच उडवायचा. निशाणी काय आणायची? हाताचा पंजा. संतू, तू सुपारी घेतलीस? नाही, सांचला देणार आहेत. मालक, तू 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 सुपारी घ्यायची नाहीस. मालक, याला सुपारी घ्यायची नाही. नाही नाही घ्यायची ना सुपारी. बाहेर जा. जा. मालक, मालक, माझ्या मास्तरला वाचवा मालक. वय तुम्ही सांगाल ते मी करीन. वय माझ्या खंडोबाची आण आहे मला. संतो, हे संतू ये. राज्याला वाड्यावर यायचं. बर. जा जा जा. हे बघ, तो मास्तर आता येईल तेव्हा त्याला तुझा वेगळा फड झालेला दिसायला हवा. हा, तू एकदा वेगळी झालीस की हीच बामनं तुझ्या मास्तरला डोसकीवर घेत्याल. आमच्या ह्याच्यानं होईल तेवढं आम्ही केलं. तूच ठरव आता काय करायचं ते. मालक, मालक. इथं पवळे, रात्रीच्या वक्ताला काय करतेस इथे एकटी? पवळे, हे बघ, येडा वाकडा विचार नाही करायचा. नाही करायचा. मला जगायचं नाही रे. अगं, मला जगायचं नाही. गप माझे बाय, गप गप. ये बस, ये बस. असं बघ, बापूला वाचवाया तू सवताचा फड काढला बाय की नाही? हा बाय. अरे पर ते 2 दिवसांनी येणार. त्या भोळ्या जीवाला काय वाटेल र? त्याच्या मनाचा इस्कोट होईल रे, इस्कोट होईल. अगं पवळे, अगं मनाचा इस्कोट झाला तरी तो जगल, त्याची शायरी जगल. पण तू मेल्यावर त्याची शायरी मरल ग बाय, मरल. माझा जीव सैर भैर झालाय बघ. हे बघ पवळे, सोन्याच्या मोहलाची शायरी त्याची. ती टिकवण्यात तू काळजाचा बळी दिलास. आता शेवटच्या वक्ताला ढेपळ नकोस माझे पाय. तो येईल तेव्हा काळीच फाटून रक्ताचा आवंढा आला ना,
तर गिळून टाक, गिळून टाक माझे बाय, गिळून टाक. चल, लय रात झाली आहे, चल. नाही बाबा, माझ्या संध्या जिन्याचीच रात झाली, तरी मी चालाय हवं. चल चल. मालक, एवढी जबर वस्तू माझ्यापासून आजवर लपवून ठेवली. या मास्तर या, थोडी घेणार. लाज नाही वाटत? या नशेत वेगळा फळ काढलाच वाटतं. हिसका हिसकी करायची नाही. मानानं आलायस नव, मग मानानं निघून जायचं बर का. हा मालक, माझा घुंगरू कुठे येतो? उचलतोय. तिथं आहे तो. मास्तर, तुम्ही येण्या अगोदर एक होती पवळा. लोक तिच्या पायाची धूळ आपल्या डोसक्याला लावेत. तर तुम्ही आला आणि मी तिला विसरूनच गेले बघा. दुनियेत नाव झालं तुमचं आणि मी नाचतच राहिली, नाचतच राहिली. तुमच्या इशाऱ्यावर. बाय, तुमच्या इशाऱ्यावर. अगं पण पवळे, दुनियेत नाव झालंय दोघांचं. दोघांचं? लावणी लिवणार तुम्ही, लावणीच्या शेवटाला म्हण पट्ट बापूराव असं म्हणणार. त्याच्या संग अशी नाच पवळा बाय असं म्हणणार. म्हणणार नाही म्हणणार. शेवटी जातीवर गेलीस तू. इसरा समजा जातीपाती म्हणून जात नाही इसरतायत. अहो, आमची जात मुरळीची. आज हात तर उद्या तिथं. काय मालक? द्या इकडे देते घुंगरू. मला वाटलं होतं मी मुंबईच्या कानात शिरलो होतो. तुझ्या मनात शिरलो होतो. पण नाही, मी फक्त स्वप्नांच्या रानात शिरलो होतो. फक्त स्वप्नांच्या रानात शिरलो होतो. मास्तर, आमच्या वाड्यावर तरी सपनातून जाग व्हा आणि जाताना पवळाबाईच्या खोलीवरून जावा. तिथं तुमचा बिस्तरा बांधून तयार आहे. तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटत असेल, पण ते खरं नाही. तुम्ही पवळीला माझ्यापासून तोडलत तरी सुद्धा बापूराव पवळा हे नाव, हे नवीन जग जोडीनच घेणार आहे. राधाकृष्णाप्रमाणे बापूराव पवळा हे नाव या मातीत रुजणार आहे. भुईचा चाफ्यासारखं दरवळणार आहे. शतकानुशतक या नावाचा गंध या मातीला येणार आहे. तुमचा सुगंध आम्हासनी नग काय, त्यो तुमचा तुम्ही हुंगत बसा काय. जा माझ्या जीवा, कुठे बी जा, पण सुखात राहा.
पर्वतवानी मोठा हो, अगदी आभाळ एवढा, जितने तुझे कम नशीबी पावळा तुला कधी दिसायची बी नाही, दिसायची बी नाही. मुंबईला जा, खूप मोठे व्हा, अगदी आभाळा एवढे, मला सगळं काही पावलं. आभाळा एवढा मोठा होईल तेव्हाच तुला तोंड दाखव. तुम्ही होय साळू, मी परत आलोय साळू. काशीला जाऊन शुद्ध व्हायला मी तयार आहे. शुद्ध व्हायला भ्रष्ट कधी झाला होता? झऱ्यानं नदी व्हायचं असतं, नदीनं समुद्र व्हायचं असतं, परतून डोंगराकडे यायचं नसतं. काळाच्या प्रवाहात सरस्वती वाहून गेली तरी चालेल, पण काळाच्या कातळावर पठ्ठे बापूराव हे नाव कायमचं कोरून ठेवा हो, कायमचं कोरून ठेवा. साळू, साळू, जाताना आभाळा एवढं मोठं व्हायचं वचन दिलं होतं, तेही विसरलात? कसं विसरलात? कसं विसरलात? तुम्हाला काहीच आठवत नाही का? काहीच आठवत नाही? ठीक आहे, ठीक आहे साळू, यावेळी तुझ्या मनासारखं करेन, तुझ्या मनासारखं करेन. आता नाही वचन मोडणार. उठ, जागा हो, जागा हो. माणसाचं नातं हे मातीचं नातं. तोड मातीचं नातं, जोड आकाशाशी नातं. स्वतःला ओळख, स्वतःला ओळख. अवघ आसमान तुझं. घे भरारी, घे भरारी, घे भरारी. पवळे, पवळे, तू सुद्धा तुमच्या मनासारखं करी, तुमच्या मनासारखं करी.